श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK अँड शॉप प्रोजेक्ट बाय श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स गवंटीवाडा अपोजिट आशा पार्क नियर भरडनाका मालवण सिंधुदुर्ग। आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात। कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग 9773 71 27 27 9404 15 53 77 9969 16 05 16 9404 44 80 27। मंत्री उदय सामंत यांनी स्वतःच्याच उद्योग खात्यातील प्रधान सचिव आणि सीईओ यांच्याजवळ नाराजी व्यक्त करत पत्र लिहिल्याची माहिती समोर आली होती। मात्र या वृत्तानंतर उदय सामंत यांनी पत्रकार परिषद घेत आपण नाराज नसल्याचं स्पष्ट केलंय। तसेच मी राज्याचा कॅबिनेट मंत्री आहे, मला प्रधान सचिवांच्या मान सन्मानाबद्दल कळतं असं म्हणत उदय सामंत यांनी लिहिलेल्या नाराजी पत्रावरही स्पष्टीकरण दिलंय। आज सोमवार असल्यामुळे माननीय शिवसेना मुख्य नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या निर्देशानुसार आज मी जनता दरबारासाठी बाळासाहेब भवनमध्ये उपस्थित आहे। बाळासाहेब भवनमधल्या जनता दरबाराची गर्दी बघितल्यानंतर आपल्या लक्षात आलं असेल की हा जो शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळ्या मंत्र्यांनी सुरू केलेला जो उपक्रम आहे त्याला अभूतपूर्व असा प्रतिसाद आम्हाला या बाळासाहेब भवनमध्ये मिळतोय। आणि ज्यांना मंत्रालयामध्ये यायला मिळत नाही, ज्या सहकार्यांना आमच्या पदाधिकाऱ्यांना आम्हाला भेटायचं आहे, ते भेटण्याचं एक फार मोठं दालन शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली बाळासाहेब भवनला उघडलेलं आहे आणि त्याच्यामध्ये फार मोठा प्रतिसाद आहे। अनेक प्रश्न आहेत, उद्योग विभागाचे प्रश्न आहेत, परिवहन विभागाचे प्रश्न आहेत। प्रताप सरनाईक साहेब देखील होते। दर दिवशी विविध खात्याचे मंत्री या ठिकाणी बसतात आणि आमच्या विभागाशी निगडीत नसलेले जे प्रश्न आहेत जनतेचे ते आम्ही पुढे त्या संबंधित मंत्र्यांकडे घेऊन जातो आणि त्याला न्याय देण्याचा प्रयत्न करतो। आणि याच्यातनं गेल्या 3-4 महिन्यामध्ये जो हा उपक्रम आम्ही सुरू करायचा ठरवला होता त्याला आम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद मिळतोय। आणि आम्हाला प्रतिसाद मिळतो याच्यापेक्षा आम्ही जे आम्हाला मंत्रालयामध्ये भेटू शकत नाहीत ते बाळासाहेब भवनमध्ये आम्हाला भेटतात आणि त्यांची कामं मार्गी लावण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न आम्ही सगळे मिळून करतोय। सगळ्यात महत्त्वाचा आजचा जो विषय आहे दुसरा आपल्याला जो अपेक्षित आहे ते म्हणजे 4/2/2025 मी जे अंतर्गत पत्र प्रधान सचिव उद्योग विभागाला दिलं ते मला असं वाटतं की भरपूर उशिरा तुमच्यापर्यंत पोहोचलं। तर 5 तारखेलाच पोहोचायला पाहिजे। आमच्या डिपार्टमेंटमधली देखील यंत्रणा किती फास्ट आहे आपल्या लक्षात आलं असेल, पण हे देखील लक्षात आलं असेल की 4 तारखेचं पत्र, आज तारीख किती 10, 6 दिवसानं मिळतंय। त्याच्यामध्ये आमच्या कामामध्ये देखील यश आहे हे आपण सगळ्यांनी मानलं पाहिजे। आणि 4 तारखेला जे पत्र दिलं होतं त्याच्यामध्ये कुठेही नाराज आहे म्हणून पत्र दिलेलं नव्हतं। शेवटी मंत्रिपदाचा कार्यभाग सांभाळत असताना मंत्री म्हणून माझ्या अपेक्षा प्रधान सचिवांकडनं काय आहेत हे सांगणं म्हणजे नाराजी होत नाही। मी ते पत्र पाहिजे तर तुम्हाला परत वाचून दाखवतो। ह्याच्यामध्ये कुठेही नाराजी माझी आहे का तर पत्रातनं कसं काय माझा चेहरा दिसतो हे पण कळत नाही मी नाराज आहे म्हणून। ठीक आहे, तो तुमचा अधिकार आहे, पण या पत्रामध्ये कुठेही नाराजीचा सूर पण नाही आणि त्याच्यामध्ये नाराजी असण्याचं काही कारण नाही। या पत्रामध्ये काय लिहिलेलं आहे तर प्रशासनानं धोरणात्मक निर्णय हे त्यांच्या वैयक्तिक पातळीवर घ्यावे किंवा न घ्यावे हा त्यांचा प्रश्न आहे, पण त्याची कल्पना मला द्यावी जेणेकरून अशा पत्रकार परिषदा ज्यावेळी होत असतात त्यावेळी महाराष्ट्र शासनाच्या वतीनं उद्योग विभागाच्या वतीनं महाराष्ट्रातल्या उद्योजकांसाठी, MSMEसाठी, स्मॉल स्केलसाठी माझ्याकडे शिंदेसाहेबांच्या आशीर्वादानं अजून एक विभाग आहे मराठी भाषा, त्या मराठी उद्योजकांसाठी आम्ही काय केलंय हे बाळासाहेब भवनमधनं मी तुम्हाला सांगू शकतो। त्याच्यामध्ये काय वावगं आहे असं मला वाटत नाही। दुसरं मी असं सांगितलं की सत्तेचं केंद्रीकरण करण्यापेक्षा सत्तेचं विकेंद्रीकरण करणं हे जसं राजकारणात महत्वाचं आहे तसं अधिकारांचं देखील विकेंद्रीकरण करणं ही काळाची गरज बनलेली आहे। म्हणजे सगळंच मंत्र्याकडे सहीला आलं पाहिजे ही जी काय भूमिका
कदाचित मला माहीत नाही चांगली आहे की वाईट आहे मी केलेलं. मी काय म्हटलंय त्याच्यामध्ये की माझ्याकडे आल्यानंतर मुंबईला फेऱ्या मारून जर मी एखाद्याचं काम करणार असेल तर त्या फेऱ्या मारणाऱ्यांची एनर्जी किती वेस्ट होणार आहे हे त्या पत्रामध्ये लिहिलेलं आहे. त्याच्यामुळे मी असं म्हटलंय की स्वतःकडचे अधिकार जे मुख्यमंत्री महोदयांचं आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांचं धोरण आहे की सगळेच अधिकार आपल्याकडे ठेवण्यापेक्षा ते आरओ लेव्हलला जर अधिकार गेले, बीसीसी आम्हाला आरओ लेव्हलला जी द्यायची होती ती आज काहीतरी सीओच्या कार्यालयात आलेलं आहे, ते जर परत खाली गेले तर लोकांना सोयीस्कर होणार आहे ना. याच्यामध्ये नाराजीचा विषय नाही, याच्यामध्ये मंत्री म्हणून मी माझी भूमिका मांडलेली आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट मी त्याच्यात असं म्हटलेलं आहे, आपण इज ऑफ डुईंग बिझनेसचा चर्चा करतो किंवा त्याचा विचार करतो. याचा अर्थ काय की समोरच्याला जेवढं सोयीस्कर होईल तसं लवकरात लवकर काम करावं असल्याचा मराठीतला अर्थ आहे. मग जर त्याच्यासाठी मी माझ्या प्रधान सचिव जे प्रशासनाचे प्रमुख आहेत त्यांना पत्र दिलं तर नाराजी कशी काय असू शकते. त्याच्यामुळे अजिबात नाराज नाही आणि नाराजी असण्याचा संबंध नाही. हो, मी कॅबिनेट मंत्री आहे, मी उद्योग मंत्री आहे, माझ्या हाताखाली प्रधान सचिव काम करतो, त्याच्यामुळं नाराजी असण्याचं काही प्रश्नच येत नाही. शेवटी मी 2013ला पण मंत्री होतो, 2013ला मी 9 विभागांचा राज्यमंत्री होतो, त्याच्यानंतर मी अंदाज समितीचा अध्यक्ष होतो, त्याच्यानंतर मी म्हाडा प्राधिकरणाचा अध्यक्ष होतो, त्याच्यानंतर मी उच्च व तंत्रशिक्षण विभागाचा मंत्री झालो, त्याच्यानंतर मी आता उद्योग मंत्री आहे. त्याच्यामुळे प्रधान सचिवांचा मान सन्मान, प्रधान सचिवांची खुर्ची, त्यांचे अधिकार आणि मंत्री म्हणून माझे अधिकार हे मला पूर्ण माहिती आहे. त्याच्यामुळे तुमचा जो गैरसमज आहे की मंत्री प्रधान सचिवांवर नाराज झाला किंवा नाराज आहे किंवा त्यांच्या कार्यप्रणालीवर नाराज आहे असं कुठेही पत्रामध्ये मी लिहिलेलं नाही. उलट प्रधान सचिवांनी उद्योग विभाग हा सहजरित्या सांभाळला पाहिजे, लोकांना त्याचा फायदा झाला पाहिजे, उद्योजकांना त्यांना झाला पाहिजे. आणि या पत्राचा फायदा काय झाला, काल आमचे सचिव जे आहेत, सेक्रेटरी आहेत, ते स्वतः नागपूरमध्ये एका कार्यक्रमाला उपस्थित होते, त्यांनी तिथल्या उद्योजकांची बैठक घेतली. म्हणजे मला असं वाटतं की या पत्राकडे बघताना माझी नाराजी बघण्यापेक्षा कुठंतरी मंत्रालयामध्ये चांगल्या पद्धतीच्या प्रथा आणि परंपरा आणायच्या आहेत, यासाठी मी पत्र दिलेलं आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.